Hello friends, welcome to SUTAR tutorial channel. Friends, today we are going to learn a wonderful poem named Why. In this poem, a boy is confused because he does not get answers of his all why's question. So, let's see poem. विद्यार्थी मित्रांनो, कवितेमध्ये जो कोणी विद्यार्थी आहे तो विद्यार्थी क्युरियस आहे, जिज्ञासू आहे, चौकस आहे. त्याला प्रत्येक ठिकाणी का असा प्रश्न पडतो आणि म्हणून कवितेचं शीर्षक आहे की व्हाय. व्हाय म्हणजे का. तर चला मग आपण प्रत्यक्ष पोएम बघूया. बघा फर्स्ट लाईन काय. आय नो अ क्युरियस लिटल बॉय हु इज ऑलवेज आस्किंग व्हाय. व्हाय धिस, व्हाय दॅट, व्हाय देन, व्हाय नाऊ, व्हाय नॉट, व्हाय बाय अँड बाय. बघा कवी म्हणतो आय नो अ क्युरियस लिटल बॉय हु इज ऑलवेज आस्किंग व्हाय. कवीचं असं म्हणणं आहे की माझ्या ओळखीतला एक मुलगा आहे आणि हा मुलगा काय करतो, हा नेहमी प्रश्न विचारतो. कोणते? व्हाय, का. माझ्या ओळखीतला एक मुलगा आहे, त्याला नेहमी काचे प्रश्न पडत असतात, त्याला नेहमी व्हायचे प्रश्न पडत असतात. असा हा क्युरियस मुलगा आहे, असा जिज्ञासू मुलगा आहे, चौकस मुलगा आहे. प्रत्येक ठिकाणी त्याला का प्रश्न भेडसावत असतात. व्हाय धिस, बघा व्हाय धिस, येथे का. व्हाय दॅट, तेथे का. व्हाय देन, नंतर का. व्हाय नाऊ, आता का. व्हाय नॉट, का नाही. व्हाय बाय अँड बाय, का आणि त्यांना असंख्य काचे प्रश्न सारखे भेडसावत असतात. असा हा चौकस जिज्ञासू मुलगा कवीच्या ओळखीचा आहे. या ठिकाणी आपल्याला मार्जिन क्वेश्चन दिसतो बघा, आणि मार्जिन क्वेश्चन आहे विद्यार्थी मित्रांनो, काय आहे वाचूया आपण. इज द लिटल बॉय रिअली क्युरियस. हा लहान मुलगा खरोखर चौकस आहे का. हाऊ डू यू नो इट. तुम्ही कसं काय सांगू शकाल, तुम्हाला कसं समजतं की तो चौकस आहे. तर उत्तर सांगतो यस, द लिटल बॉय रिअली क्युरियस. हो, छोटा मुलगा खरोखर चौकस आहे, खरोखर जिज्ञासू आहे. बिकॉज ही ऑलवेज आस्क क्वेश्चन व्हाय. कारण तो नेहमी प्रश्न व्हाय असा प्रश्न करत असतो, व्हाय असा प्रश्न विचारत असतो, आणि म्हणून तो कसा आहे, चौकस आहे. बघा तुम्ही साईडलाच तुम्हाला अॅनिमेशन दिसतंय, त्या अॅनिमेशन मध्ये बघा त्या मुलाला किती प्रश्न पडले आहेत. सगळे प्रश्न का असे त्याला प्रश्न पडलेले आहे. अॅनिमेशन म्हणून तुमच्या लक्षात लवकर येईल. नेक्स्ट बघा पुढच्या स्टँडर्डला आपण जाऊया, आणि पुढचं स्टँड तुम्ही अॅनिमेशन पण बघा, आणि बघा अॅनिमेशन बघा सेकंड स्टँजा काय म्हटलं. सेकंड स्टँजा मध्ये ही वॉन्ट्स टू नो व्हाय वुड शुड स्विम, व्हाय लेड अँड मार्बल सिंग. काय म्हटलं आहे, ही वॉन्ट्स टू नो व्हाय वुड शुड स्विम. लाकूड पाण्यावरती का तरंगत, लाकूड पाण्यावरून का वाहत. अँड व्हाय लेड अँड मार्बल सिंग, आणि लेड आणि मार्बल्स म्हणजे गोट्या हे पाण्यात का बुडतो, पाण्यामध्ये का बुडतो. काय म्हणतो तो, ही वॉन्ट्स टू नो व्हाय वुड शुड स्विम. लाकूड पाण्यावरती का तरंगतं, लाकूड पाण्यावरतून का वाहतं. व्हाय लेड अँड मार्बल सिंग, आणि शिस आणि गोट्या ह्या पाण्यात का बुडतात. हा असा प्रश्न ह्या जिज्ञासू मुलाला, ह्या चौकस मुलाला पडलेला आहे. बघा अॅनिमेशन मध्ये लाकूड जे आहे ते पाण्यावरती तरंगत आहे, पाण्यावरती वाहत आहे, आणि बाउल्स म्हणजे ज्या गोट्यावरून टाकल्या जात आहे त्या गोट्या काय झाल्या आहे, तळाशी आहेत. त्या गोट्या तळाशी आहे, त्या पाण्यामध्ये बुडलेल्या आहे. नेक्स्ट पुढच्या ओळी बघू आपण. बघा व्हाय स्टार शुड शाईन अँड विंड शुड ब्लो अँड व्हाय वी ईट अँड ड्रिंक. काय लाईन्स आहे, काय ओळी आहे. व्हाय स्टार शुड शाईन, आकाशामध्ये तारे का चमकतात. अॅनिमेशन बघा, आकाशामध्ये तारे का चमकतात. अँड विंड शुड ब्लो, आणि वारा का वाहतो. आकाशामध्ये तारे का चमकतात, वारा का वाहतो. अँड व्हाय वी ईट अँड ड्रिंक, आणि आपण का जेवण करतो, आपण का पाणी पितो. बघा त्या चौकस मुलाला, त्या क्युरियस मुलाला किती प्रश्न पडलेले आहे की आकाशामध्ये चांदण्या तारे का चमकतात, वारा का वाहतो. त्याचप्रमाणे आपण जेवण का करतो, आपण पाणी का पितो. सगळे त्याला व्हायचे प्रश्न पडतात, आणि म्हणून तो कसा आहे, रिअली ही इज अ क्युरियस बॉय. नेक्स्ट बघा, ही वॉन्ट्स टू नो व्हॉट मेक्स द क्लाउड्स अँड व्हाय दे क्रॉस द स्काय. काय म्हटलंय पुढच्या ओळीमध्ये, आता त्याला काय समजून घ्यायचं त्या मुलाला. ही वॉन्ट्स टू नो व्हॉट मेक्स द क्लाउड्स, आकाशामध्ये ढग कसे निर्माण होतात.
ही वॉन्ट्स टू नो व्हॉट मेक्स द क्लाउड्स. आकाशामध्ये ढग कसे बनतात, अँड व्हाय दे क्रॉस द स्काय, आणि ते आकाशामध्ये का प्रवास करतात आणि ते निघून कुठं जातात. व्हाय दे क्रॉस द स्काय, आकाशामधून ते पुढे कुठे जातात. आकाशामध्ये ढग बनतात आणि आकाशात ते एका जागेवरून दुसऱ्या जागेवर जातात आणि मग ते पुढे कुठे जातात, असा प्रश्न त्या विद्यार्थ्याला या ठिकाणी पडलेला आहे. इथे परत मार्जिन क्वेश्चन आपल्याला दिसतो आहे आणि मार्जिन क्वेश्चन असं आहे बघा. व्हॉट डज द बॉय वॉन्ट टू नो अबाउट क्लाउड्स. काय म्हटलंय, व्हॉट डज द बॉय वॉन्ट टू नो अबाउट क्लाउड्स. त्या मुलाला ढगांबद्दल काय जाणून घ्यायचं आहे. आन्सर बघा, द बॉय वॉन्ट्स नो व्हॉट मेक्स द क्लाउड्स अँड व्हाय दे क्रॉस द स्काय. आकाशात ढग कसे बनतात आणि ते प्रवास करत करत पुढे कुठे जातात, आणि व्हाय दे क्रॉस द स्काय, आणि आकाशामधून ते प्रवास करत पुढे कुठे जातात. आपल्याला दोन शब्द इथे मिळतात, एक बेलोज आणि पॉपगन. त्याचं मिनिंग आहे इथे दिलेलं, पण आपण पुढे बघूया. नेक्स्ट बघा या ठिकाणी बघा अॅनिमेशन आणि पोएमच्या लाईन्स बघा, ओळी बघा कवितेच्या. काय म्हणतो आता कवी, व्हाय सिंग द सन बिहाइंड द हिल्स अँड व्हाय द फ्लावर्स डाय. व्हाय सिंग्स द सन बिहाइंड द हिल्स. सूर्य टेकडीच्या पाठीमागे का लपतो. टेकडीच्या पाठी सूर्य का अस्ताला जातो. व्हाय सिंग द सन बिहाइंड द हिल्स. सूर्य टेकड्यांच्याच पाठीमागे का अस्ताला जातो, का तो मावळतो, टेकड्यांच्या पाठीच तो का मावळतो. अँड व्हाय द फ्लावर्स डाय. आणि फूल जे सकाळी टवटवीत असलेलं फूल संध्याकाळी कोमेजून जातं, नष्ट होतं, ते मरण पावतं. मग ते का मरण पावतं. ते सकाळी टवटवीत असलेलं फूल, ताजं तवानं असलेलं फूल संध्याकाळी ते कोमेजून जातं, निस्तेज होतं, नष्ट होतं, मरून जातं. मग ते का निस्तेज होतं, ते का मरतं, असा प्रश्न ह्या मुलाला पडलेला आहे. आणि तो अजून हेही म्हणतोय की हा सूर्य टेकड्यांच्याच पाठी का असताना जातो, त्यांच्याच पाठी तो का असताना जातो, तिथेच तो का मावळतो, असा प्रश्न ह्या मुलाला पडलेला आहे. नेक्स्ट बघा आता बघा या ओळी. ही वॉन्ट्स टू नो व्हाय विंड शुड कम फ्रॉम आउट द बेलोज नोज. बघा अॅनिमेशन मध्ये तुम्हाला जे चित्र दिसत आहे तो आहे भाता. काय आहे, भाता आहे. आणि तो भाता दाबल्यानंतर त्यातून हवा बाहेर पडते आहे आणि समोरची शेकोटी पेटते आहे. आता इथे कवितेच्या ओळी अशा आहे, ही वॉन्ट्स टू नो. त्या मुलाला हे समजून घ्यायचंय, त्याला जाणून घ्यायचंय काय, व्हाय विंड शुड कम फ्रॉम आउट द बेलोज. या भात्यामधून हवा बाहेर काय येते. व्हाय विंड शुड कम फ्रॉम आउट द बेलोज नोज. या भात्याच्या त्या तोटीतून, भात्याच्या त्या नळकांड्यामधून हवा बाहेर का येते. बेलोज म्हणजे भाता, अँड अपर्च्युअस फॉर ब्लोविंग एअर. मराठीमध्ये त्याचं भाता असं आहे. चित्रात आपण अॅनिमेशन मध्ये बघा. आणि त्या मुलाला प्रश्न पडला आहे की ही भात्यामधून हवा बाहेर का येते. इथे मार्जिन क्वेश्चन आहे बघा. व्हॉट ब्लोज आउट ऑफ बेलो. व्हॉट ब्लोज आउट ऑफ बेलो. भात्यातून बाहेर काय पडतं, तर आन्सर आहे द विंड ब्लोज आउट ऑफ बेलो. भात्यातून बाहेर काय पडतं, तर हवा. भात्यातून हवा बाहेर पडत असते. बघा अॅनिमेशन बघा, आणि तुम्हाला हा जो क्वेश्चन आहे मार्जिन क्वेश्चन तोही तुम्हाला समजला असेल आणि कवितेच्या ओळी सुद्धा तुम्हाला समजल्या असतील. नेक्स्ट, व्हाय पॉप गन शुड गो पॉप अँड व्हाय द ओशन एब्स अँड फ्लोज. आता या ठिकाणी काय म्हणतो कवितेमधला जिज्ञासू चौकस मुलगा, काय म्हणतोय तो, व्हाय पॉप गन शुड गो पॉप. खेळण्यातली बंदूक, तिला पॉपगन म्हटलेलं आहे. खेळण्यातली बंदूक शुड गो पॉप. खेळण्यातल्या बंदुकीचा ठो असा आवाज का होतो. खेळण्यातल्या बंदुकीने जेव्हा गोळी झाडली जाते तेव्हा ठो असा आवाज का होतो. अँड व्हाय द ओशन हेव्स अँड फ्लोज. आणि समुद्राला भरती ओहोटी का येते. नीट बघा अॅनिमेशन कडे. गोळी झाडल्यानंतर ठो असा, खेळण्यातल्या बंदुकीतून गोळी झाडल्यानंतर ठो असा आवाज का येतो आणि समुद्राला भरती ओहोटी का येते. पॉपगन्स म्हणजे खेळण्यातली बंदूक आणि एब्स म्हणजे टाइड वॉटर मूव्स अवे फ्रॉम द लँड म्हणजे ओहोटी. तुम्ही शब्द लिहून घेऊ शकतात. अॅनिमेशन बघा आणि त्याच्या कवितेच्या ओळी बघा. नेक्स्ट, आता पुढे ह्या मुलाला प्रश्न तयार झाला त्याच्या मनामध्ये. काय म्हटलं बघा, ही वॉन्ट्स टू नो व्हाय फिश हॅव गिल्स अँड व्हाय बॉयज कॅन नॉट फ्लाय. आता काय प्रश्न त्याला पडला आहे, त्याला काय समजून घ्यायचं, त्याला काय जाणून घ्यायचं आहे. ही वॉन्ट्स टू नो व्हाय फिश हॅव गिल्स. माशांना कल्ले का असतात, माशाला कल्ले का असतात, श्वसन इंद्रिय का असतात.
अँड व्हाय बॉईज कॅन नॉट फ्लाय, आणि मुलं का उडू शकत नाही. माशाला श्वसन इंद्रिय का असतात आणि मुलं का उडू शकत नाही, असा प्रश्न त्याला पडलेला आहे. गिल म्हणजे द रेस्पिरेटरी ऑर्गन ऑफ फिश, माशाचे श्वसन इंद्रिय, माशाचे कल्ले. तुम्ही अॅनिमेशन मध्ये बघू शकतात. बघा, तो जो मासा श्वास घेतो आहे त्याला गिल्स असं म्हटलं जातं, त्याला श्वसन इंद्रिय असं म्हटलं जातं, किंवा त्याला कल्ले सुद्धा आपण म्हणू शकतो. आणि असा प्रश्न त्या मुलाला पडलेला आहे की या माशांना कल्ले का असतात, श्वसन इंद्रिय का असतात, आणि मुलं का उडू शकत नाही, मुलांना पंख का नाही, असा प्रश्न कवितेमधील मुलाला पडलेला आहे. नेक्स्ट बघा, व्हाय स्टीम कम्स फ्रॉम द केटल स्पाउट अँड रेन फॉल्स फ्रॉम द स्काय. काय प्रश्न पडला याला आता? व्हाय स्टीम कम्स फ्रॉम द केटल स्पाउट. चहाची जी किटली असते त्या चहाच्या किटलीमधून स्टीम म्हणजे वाफ बाहेर का पडते? वाय स्टीम कम्स फ्रॉम द केटल स्पाउट. चहाच्या किटलीच्या तोटीतून वाफ का बाहेर पडते? अँड रेन फॉल्स फ्रॉम द स्काय, आणि आकाशातून पाऊस का पडतो? बघा, अॅनिमेशन मध्ये किटलीच्या त्या तोटीतून काय होत आहे? हवा बाहेर फेकल्या जाते आहे आणि आकाशातून इथे पाऊस पडतो आहे. किटल स्पाउट म्हणजे किटलीची तोटी, अ पाईप ऑफ किटल थ्रू विच टी और लिक्विड कॅन बी पोर्ड, म्हणजे किटलीची तोटी. पुढे आता पुढे काय म्हटलेलं आहे बघा, ही वॉन्ट्स टू नो व्हाय कोल शुड बर्न अँड नॉट अ बिट ऑफ स्टोन. आता त्याला काय समजून घ्यायचं आहे? त्याला अजून काय जाणून घ्यायचं आहे? ही वॉन्ट्स टू नो व्हाय कोल शुड बर्न. कोळसा का जळतो? कोळसा का जळतो? अँड नॉट अ बिट ऑफ स्टोन, आणि दगडाचा एक तुकडा सुद्धा जळत नाही असं का? कोळसा का जळतो आणि दगडाचा बारीक तुकडा सुद्धा जळत नाही असं का? असा प्रश्न त्या कवितेमधील मुलाला पडलेला आहे. बघा, इकडे कोळसा जळतो आहे, इथे दगड पडलेले आहे, ते पेटवले तर ते पेटत नाही, जळत नाही. हे अॅनिमेशन आपल्याला समजतं. पुढच्या लाईन्स आपण बघूया. पुढचा स्टांजा बघूया. पुढचा स्टांजा काय आहे? हाऊ सीड्स गेट इन द ऍपल कोर अँड मॅरोज इन द बोन. आता काय प्रश्न निर्माण झाला त्याच्या मनामध्ये? हाऊ सीड्स गेट इन द ऍपल कोर. सफरचंदाच्या मगज मध्ये बिया कशा येतात? हाऊ सीड्स गेट इन द ऍपल कोर. सफरचंदाचं हे जे काय आहे, हे मगज आहे, हे संपूर्ण मगज आहे, आणि या ज्या दोन दिसतात तुम्हाला, दोन काय आहे? बिया आहे. आणि मग हा मुलगा म्हणतो की या सफरचंदाच्या मगज मध्ये, या सफरचंदाच्या मगज मध्ये बी कुठून येतात? अँड मॅरोज इन द बोन, आणि हाडांमध्ये चरबी कुठून येते? ही जी हड्डी आहे, ही जी हे जे हाड आहे, या हाडामध्ये काय आहे? मॅरोज आहे, म्हणजे चरबी आहे. आणि तो मुलगा म्हणतो की हाडांमध्ये चरबी कशी काय तयार होते, ते कुठून येते, असा त्याला प्रश्न पडतो. कोर म्हणजे द सेंटर ऑफ फ्रूट, म्हणजे फळांचं मगज, आतील भाग, आतील जागा. आणि मॅरो म्हणजे अ सॉफ्ट फॅटी सबस्टन्स इन अ कॅव्हिटी ऑफ बोन्स, हाडातील चरबी. आपण जाऊया नेक्स्ट स्टांजाकडे. इथे काय त्याचं म्हणणं आहे? ही वॉन्ट्स टू नो व्हाय आईस शुड मेल्ट, व्हाय स्पायडर्स इट द फ्लाईज. काय म्हणतो तो? त्याला काय समजून घ्यायचं आहे? ही वॉन्ट्स टू नो व्हाय आईस शुड मेल्ट. बर्फ का वितळतं? व्हाय आईस शुड मेल्ट, बर्फ का वितळतं. अँड व्हाय स्पायडर्स इट द फ्लाईज, आणि हा जो कोळी आहे, हा कोळी कीटक का खातो? कोळी कीटक का खातो? पाकळ्या का खातो? आणि बर्फ का वितळतं, असा प्रश्न या कवितेमधल्या एका क्युरियस जिज्ञासू चौकस मुलाला पडलेला आहे. पुढील स्टांजा बघा. व्हाय बी शुड स्टिंग अँड व्हाय द ईस्ट शुड मेक द डो टू राईज. व्हाय बी शुड स्टिंग, मधमाशी डंक का मारते. व्हाय बी शुड स्टिंग, मधमाशी डंक का मारते. अँड व्हाय द ईस्ट शुड मेक द डो टू राईज, आणि कणिक मध्ये ईस्ट टाकल्यानंतर ती कणिक का फुलते. व्हाय द ईस्ट शुड मेक द डो टू राईज. कणिकच्या पिठामध्ये ईस्ट टाकल्यानंतर ती कणिक का फुलते आणि मधमाशी डंक का मारते असे प्रश्न या लहान मुलाला पडलेले आहे. डो म्हणजे काय? अ थिक मिक्सचर ऑफ फ्लोअर, वॉटर एटसेट्रा रेडी टू बी बेक्ड इन टू ब्रेड. कणिक तिंबणे, कणिक तिंबत असताना त्यात ईस्ट मिसळलं असेल, मिक्स केलं जेव्हा केलं जातं तेव्हा काय होतं? ती कणिक फुलते. आणि म्हणून त्याला प्रश्न पडला आहे की कणिक
का फुलते आणि काय म्हटले स्टांजामध्ये, सम ऑफ हिज वेज आर नॉट टू हार्ड टू आन्सर इफ यू विल ट्राय. आणि जर का तुम्ही प्रयत्न केला, कवीचं काय म्हणणं आहे, जर का तुम्ही प्रयत्न केला तर ह्या मुलाच्या प्रश्नांचं उत्तर तुम्ही सहज देऊ शकतात. सम ऑफ हिज वेज सॉरी सम ऑफ हिज व्हायज आर नॉट टू हार्ड टू आन्सर इफ यू विल ट्राय. जर तुम्ही प्रयत्न केला तर ह्या मुलाच्या काच्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही देऊ शकता प्रयत्न केला तर. बट ऑदर नो वन इव्हर इट हॅज फाउंड द रिझन व्हाय. परंतु बट ऑदर नो वन इव्हर इट हॅज फाउंड द रिझन व्हाय. परंतु इतर प्रश्नांचं उत्तर तुम्ही सहजासहजी देऊ शकत नाही. अशा प्रकारे ही पोएम आपण इथे संपवली आहे. धन्यवाद.